नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन अशा हेल्थ ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता पावसाळा सुरू झाला आहे आणि या काळात लहान बाळांची रोगप्रतिकारक शक्ती अतिशय कमजोर असते आणि त्यांना सर्दी, खोकला, ताप यांसारख्या समस्या निर्माण होतात. म्हणूनच पावसाळ्याच्या दिवसामध्ये लहान बाळांची जास्तीत जास्त काळजी घेणं अत्यंत गरजेचं असतं. खास करून एकदम लहान बाळ किंवा त्यासोबत 5-6 महिने वयाची जी बाळं आहेत त्यांची अधिकाधिक काळजी घ्यावी लागते. जर पावसाळ्याच्या दिवसात लहान बाळाला सर्दी, खोकला, ताप येऊ लागला तर अशा वेळी घरगुती उपाय नक्कीच कामी येतील. लहान बाळांना आपण औषधं, गोळ्या जास्त देऊ शकत नाही, त्यामुळे घरगुती आणि आयुर्वेदिक उपचार त्यांच्यासाठी सुरक्षित ठरतात. तर मित्रांनो, आज आपण लहान बाळांच्या आजारांवरती तुम्ही काय काय उपचार करू शकता हेच जाणून घेणार आहोत. अनेक पालक अशा वेळी सतत मुलांना डॉक्टरकडे घेऊन जातात, पण मित्रांनो, डॉक्टरांनी लिहून दिलेली महागडी औषधं आणि गोळ्या यांचा अनेकदा परिणाम तर होतो, पण त्याचे काही साईड इफेक्ट्स देखील असतात जे आपल्याला नंतर पाहायला मिळतात. तर मित्रांनो, अशा वेळी आपण आपल्या घरामध्ये आपल्या आयुर्वेदामध्ये सांगितलेले काही उपाय नक्कीच करू शकतो. मित्रांनो, आज आपण अशाच छोट्या पद्धतीने एक उपाय पाहणार आहोत. हा उपाय जर मित्रांनो आपल्या घरामध्ये आपण केला तर त्यामुळे घरामध्ये जे लहान बाळं असतील त्यांच्या छातीमध्ये तयार झालेला कफ तर दूर होईलच आणि त्याचबरोबर त्यांचा सर्दी, खोकला, ताप यांसारख्या समस्या देखील दूर होतील. तर मित्रांनो, आपल्या घरामध्ये असणाऱ्या लहान मुलांना वारंवार सर्दी, खोकला होत असेल, छातीमध्ये कफ तयार होत असेल तर अशा वेळी कोणते उपाय प्रभावी ठरतात याबद्दलचीच माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, यातला सर्वात पहिला उपाय तो म्हणजे तुळशीची पानं. मित्रांनो, जर लहान मुलांना वारंवार सर्दी, खोकला होत असेल तर अशा वेळी जी बाळंतीण आहे म्हणजेच त्यांची आई आहे, त्या आईने दररोज 3 ते 4 तुळशीची पानं स्वच्छ धुवून चावून खावीत. मित्रांनो, दररोज चावून सकाळी आणि संध्याकाळी ही पानं खाल्ल्यामुळे त्या बाळाला होणारा सर्दी, खोकला आणि छातीतील कफाचा त्रास हा नक्कीच कमी होईल. आता दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्या घरामध्ये असणारं लहान बाळ 6 महिन्यापेक्षा मोठं असेल, म्हणजेच त्याला बाहेरचं अन्न जर सुरू असेल तर अशा वेळी मित्रांनो त्या बाळाला तुम्ही थोडंसं कोमट पाणी पिण्यासाठी द्यायची गरज आहे. मित्रांनो, जोपर्यंत त्या लहान मुलाची सर्दी, खोकला किंवा छातीतील कफ कमी होत नाही तोपर्यंत तुम्ही या मुलाला दररोज कोमट पाणी प्यायला द्यायचे. मित्रांनो, फक्त कोमट पाणी आपल्याला द्यायचे, जास्त गरम पाणी त्या मुलाला द्यायचं नाही, नाहीतर त्याचा घसा भाजू शकतो आणि इन्फेक्शन होऊ शकतं. मित्रांनो, कोमट पाण्यामुळं सर्दी, खोकला आणि छातीतील कफ हा फार लवकरात लवकर कमी होतो आणि पातळ होतो. त्याचबरोबर आणखीन एक उपाय आपण करू शकतो, तो म्हणजे आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल घ्यायचं आहे आणि हे तेल आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यामध्ये थोडासा ओवा आणि लसूण आपल्याला टेचून टाकायचा आहे. त्यानंतर हे तेल आपल्याला थोडं कोमट झाल्यानंतर यानं बाळाच्या पाठीवर आणि छातीवर हलक्या हातानं मसाज करायचा आहे. यामुळं त्याच्या छातीमध्ये तयार झालेला कफ कमी होईल आणि सर्दी, खोकल्याचा त्रासही कमी होईल. त्याचबरोबर मित्रांनो, तव्यावर थोडासा ओवा आपल्याला टाकायचा आहे आणि लसणाच्या 2 ते 3 पाकळ्या आपल्याला तव्यावर टाकायच्या. हे व्यवस्थितपणे गरम करून घ्यायचे आणि त्यानंतर ते गरम झाल्यावर एका कापडामध्ये हे दोन्ही पदार्थ आपल्याला घ्यायचे. याने आपल्या मुलाच्या छातीवर, पाठीवर शेक द्यायचा आहे. त्यामुळे सर्दी, खोकला आणि छातीतील कफ हा कमी होईल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही तुमच्या घरामध्ये असणाऱ्या लहान मुलांचा सर्दी, खोकला कमी व्हावा यासाठी जायफळाची गुटीसुद्धा तयार करून त्यांना देऊ शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही लहान मुलांना अजून जर गुटी चालू केलेली नसेल तर अशा वेळी तुम्ही फक्त जायफळाची पेस्ट त्या मुलांच्या छातीवर जरी लावलीत तरी यामुळे त्यांच्या छातीमध्ये असणारा कफ आणि खोकला यांसारख्या समस्या बऱ्यापैकी कमी होतील. त्याचबरोबर मेडिकलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ड्रॉपसुद्धा आपल्याला आजकाल पाहायला मिळतात. हे ड्रॉप जरी आपण लहान मुलांच्या नाकामध्ये टाकले तरी यामुळे छातीतील कफ आणि सर्दी कमी व्हायला मदत होते. याचबरोबर इतकं करूनही जर काही फरक पडत नसेल
तर अशा वेळी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेतलेला नेहमीच चांगला. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे काही उपाय आहेत, जे उपाय तुम्ही केल्यामुळे तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.